भाकरीला चमचा न लावता भाकरी अशी आपसूक फुगली पाहिजे। भाकरी फुगली किंवा चपाती फुगली की आपल्याला जो आनंद होतो तो वेगळाच असतो। कमेंटमध्ये बऱ्याच मैत्रिणींनी सांगितलेल्या ताई आम्हाला भाकरीची रेसिपी दाखवा, म्हणून मी आज घेऊन आले। आमच्या घरी नाचणीचीच भाकरी खातात, म्हणून मी आज नाचणीची भाकरी ह्या पद्धतीने जर तुम्ही भाकरी केली तर तुम्ही ह्या टिप्स फॉलो केल्यात आणि अशा पद्धतीने भाकरी केली तर तुमची नरमी होईल आणि फुगेलही। नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये घेऊन आले नाचणीची भाकरी, त्या पण थोड्याच वेळात। चला जाऊया परब किचन मध्ये। ही एक भाकरी मी दाखवते, बघा किती नरम झाली आहे भाकरी। भाकरी म्हटल्यावर कडक असतं, दाताने कशी चावणार, काय करणार, पाहू शकता। बघा हे मी 1 वाटी नाचणीचं पीठ, मी 2 वाट्या नाचणीचं पीठ घेणार आहे। त्याच्या आपल्या रोजच्या साईजच्या आपल्या 8 भाकऱ्या होणार आहेत। हे पीठ मी आधी आणल्यावर चाळून ठेवलेलं होतं, त्यामुळे मी आता चाळत बसली नाहीये। ह्यात आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊया। भाकरीचं पीठ असं असतं की आपल्याला चपातीच्या पिठासारखं मळून ठेवावं लागत नाही, आपण तिथल्या तिथे मळून लगेच आपल्या भाकऱ्या थापायला घेऊया। तुम्हाला थापायला येत नसेल तर तुम्ही लाटणीनेही लाटू शकता, तीही पद्धत मी याच्यात दाखवणार आहे। भाकरीचं पीठ मळते वेळी पोटातून असं बाहेर आलं पाहिजे, अशा प्रकारे आपण भाकरीचं पीठ मळायचं। हातावर नंतर पाणी घेऊन असं शिंपडून आपण पीठ मळून घेऊया। माझं 2 वाट्या पिठाला 1 ग्लास पूर्ण पाणी लागलंय। भाकरीचं पीठ मळते वेळी ह्या हाताचा जास्त वापर करायचा, चवड्याच्या खालच्या भागाचा, आणि पीठ असं बाहेर सुद्धा आलं पाहिजे भाकरीचं बोटाच्या ह्याच्यातून, तेही पीठ छान मळलं जातं। भाकरीचं पीठ मळलं तर आपल्या परातीला जराही दिसलं नाही पाहिजे, बघितलं तर आपल्याला वाटलं नाही पाहिजे की ह्याच्यामध्ये कोणी पीठ मळलेलं। पाहू शकता आपल्या परातीला जराही पीठ नाहीये। 4-5 मिनिटं मी हे पीठ छान मळून घेतलंय, पाहू शकता तुम्ही। मी ह्या अशा हाताच्या खालच्या चवड्याच्या बाजूने पीठ छान मळून घेते। जेवढं छान तुम्ही पीठ मळाल किंवा रगडाल तेवढं तुमची भाकरी छान फुगेल। नंतर मग तुम्ही प्रत्येक वेळेला ते पिठाचा गोळा असा मळून नाही घेतला तरी चालेल, जर एकदाच तुम्ही असं पीठ मळून घेतलं तर। आणि मी भाकरी माझ्या किचनच्या ओट्यावरच थापते, परातीही नाही आणि पोलपाटावरही नाही। आपलं पीठ मळून झालंय, तापण्यासाठी तवा गरम करत ठेवूया, तोपर्यंत आपण भाकरी थापायला घेऊया। काही जण प्रश्न विचारतात की भाकरी कुठल्या तव्यावर करायची। तुम्ही कोणत्याही तव्यावर करू शकता, लोखंडाचा असो, भिड्याचा असो की आपला नॉनस्टिक असो, अशा तव्यावर केली तरी भाकरी छान होते। मी आता जो रोज चपात्या करते त्याच तव्यावर भाकरी करते, ती सुद्धा फुगणार। आपण चपातीला घेतो त्याच्याहून जर असा मोठा मी गोळा घेतलाय, जास्त मोठा नाही घेतलाय। आणि भाकरी ओट्यावर थापण्याआधी ओटा चांगला साबणाने स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा। पहिलं मी याच्यावर असं पीठ घेतलंय, गोळा हातावर घेऊन हाताच्या चवड्यावर घेऊन असा गोल करून घेतला। भाकरी आधी मी इथून थापते, मग जसजशी मोठी होते तसतसं आपल्या बोटाचा दाब देत देत भाकरी मी फिरवत जाते। जिथे जिथे आपल्याला वाटते जाड आहे तिथे तिथे दाब द्यायचा आणि पटकन अशी सरकवून घ्यायची अशी। आता इथे मला जाड वाटली तर मी इथे फिरवून घेतली, इथे बरोबर आहे। फिरायची थांबली, मी पटकन अशी उचलली हातावर आणि जे पीठ आहे ते मध्यभागी घेतलं, असं चोळून घेतलं, थोडंसं आणखीन टाकलंय मी। हाताच्या बोटांनाही पीठ चोळून घेतलं आणि तेच बोटं मी भाकरीवर फिरवली। ज्यांना येत नसेल त्यांनी आधी छोट्याच भाकऱ्या वळवायच्या, अशा हाताने थापून घ्यायच्या। नंतर एकदा प्रॅक्टिस झाली की आपली भाकरी हवी तेवढी मोठी आपण करू शकतो। आता ही अशी अलगद उचलायची आणि हीच बाजू आपल्याला वरती करायची आणि भाकरी कधी अशी 2 हातावर घेऊन अलगद सोडायची आहे। अशी आपण धाप जर टाकली तर भाकरीला खाली वाफ धरली जाते आणि बुडबुडे येतात। चिवरून घ्यायचं पाणी उलट्या साईडने। माझी बघा तव्याला भाकरी चिटकत नाहीये, पाणी लावायला सुद्धा भाकरी चिटकली नाहीये, गोल फिरते। सर्वत्र असं पाणी लावून घ्यायचंय। टाकते वेळी गॅस बारीक असतो, नंतर आपण मोठा करायचा आहे।
आता ही जरा कवळीच आहे तेव्हाच आपण ही परतून घ्यायची आहे, मधोमध घ्यायची भाकरी। नाचणीची भाकरी कितीही झाली तरी ती काळीच दिसणार। मध्ये मध्ये आपण चेक करायची, अगदीच कोणाची तव्याला चिपकत असेल तर अशी अशी तिला हलवून पाहायचे की चिटकली आहे की नाही। नंतर आपण अशी जेव्हा भाकरी उचलतो तेव्हा पाहायची की कुठे कुठे शेकली आणि कुठे कुठे नाही। ही पाठची बाजू आपली शेकून झाली की आपण मग ती परतवायची आहे। भाकरीला काहीच लावायचं नाहीये, कावेल तळी आपसूक आपणच फुगली आहे ती, आणि फुगेल तशी मी गॅसची फ्लेम बारीक केली आहे। आणि भाकरी कधीही आपण अशी उलट्या साईडने अशी सरळ ठेवून द्यायची। आता ही पण भाकरी मी तुम्हाला आपल्या चाळणीवर टाकून दाखवते, कारण जेणेकरून आपल्या भाकरीचं जे पाणी आहे ते ह्या चाळणीद्वारे निघून जाईल। चाळणीवर टाकली की आपली भाकरी ओलसर होत नाही, आणि मगाशी मी तुम्हाला डिशमध्ये टाकली की असं हे पाण्याची वाफ येते आणि आपली भाकरी खालच्या साईडला ओली होते। आणि भाकरीचं पीठ मळतेवेळी तुम्ही लक्ष देऊन बघा की भाकरीची पीठ मळतेवेळी आपल्या ह्या बोटाच्या चवड्यातून भाकरीचं पीठ बाहेर आलं पाहिजे, आणि हा जो खालचा आपला हात असतो ह्यानी पीठावर दाब देऊन देऊन आपण पीठ मळायचं। पीठ जेवढं छान मळाल तेवढी भाकरी लगेच फुगते आणि नरमही राहते आणि टिकते सुद्धा। आता आपण लाटायसाठी तेवढाच मी गोळा घेतलाय, पण लाटलेली भाकरी थोडी पातळ होते। प्रथम मी थोडंसं थापून घेते, मला सवय झालेली आहे, थोडीशी थापते मी, ही बघा एवढी। आता ही भाकरी मी लाटून घेणार आहे। कोणाकोणाची भाकरी लाटते वेळी लाटण्याला चिटकते, लाटण्याला थोडासा असा पिठाचा हात घ्यायचा आणि जशी आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे भाकरी लाटायची, फक्त हाताने फिरवायची आहे ती। कडेनेच आधी भाकरी लाटून घ्यायची। लाटणीचा दाब अलगदच द्यायचा आहे, कारण नाहीतर ते पीठ आपलं भाकरीचं थोडं पातळ असतं ना, मग ते लाटण्याला चिटकून वर येतं। त्यासाठी तुम्ही लाटण्याला पिठाचा हात चोळलात तर नाही येणार। लाटण्याने सुद्धा आपली भाकरी कडेने फाटली नाहीये, पाहू शकता, आणि सर्वत्र एकसारखीच लाटून आली आहे सर्व बाजूने। पाहू शकता तुम्ही चारही बाजूने छान लाटली गेली आहे, फक्त ही त्या भाकरीपेक्षा थोडी पातळ झालेली आहे। असं नाही पातळ झाली म्हणून फुगणार नाही, ही भाकरी फुगणार। ही परत आपण तशीच उचलायची आहे, दोन हातावर अशी घ्यायची, तव्यावर घालून घे। भाकरी टाकतेवेळी शक्यतो गॅस बारीकच ठेवायचा। पाणी लावून झालं की आपण गॅसची फ्लेम मोठी करायची, आणि ही आपल्याला त्याचप्रमाणे कवळीच परतायची आहे। ज्याला अगदीच भाकरी थापायला येत नसेल त्यांनी अशा लाटण्याने भाकऱ्या केल्या तरी छान होतात, आणि असं नाही आहे की त्या फुगणार नाहीत। आपण अशी बघून घ्यायची आहे मागच्या बाजूने शेकते की नाही ते। आता आपली पूर्ण बाजूने मागची बाजू शेकली गेली, आता मी ही परतते। आपसूक फुगली आहे भाकरी आपली। अगदीच तुम्हाला वाटतंय नाही फुगत आहे तर तिला असा चमच्याने जिथून वाफ जाते तिथे दाब द्यायचा, मग ती बाजू आपली फुगली जाते अशा प्रकारे। आणि भाकरी फुगली की आपण गॅसची फ्लेम बारीक करायची। त्याच चाळणीवर मी आता ही भाकरी काढून घेते। आपण जे 2 वाट्या पीठ घेतलेलं त्याच्यामध्ये बरोबर 8 भाकऱ्या झाल्यात। मी काही टाकून केल्यात, काही लाटून केल्यात, पाहू शकता एकदम 8 भाकऱ्या। आणि ह्या आता मस्त कोरड्या थंड झालेल्या आहेत। 1 2 3 4 5 6 7 आणि ही आपली शेवटची भाकरी 8वी भाकरी। पाहू शकता जराही वाफेचं पाणी नाही आणि जराही अशी ओलसर झाली नाही। त्यामुळे तुम्ही कधीही भाकऱ्या किंवा चपात्या करत असेल तर अशी झाळी किंवा तुमच्याकडे चाळण असेल ती, किंवा चपातीसाठी वेगळी चाळण पण भेटते ती सुद्धा आणू शकता, आणि गावी असाल तर तुमच्याकडे टोपलं असेलच। आणि ही आपली 8वी भाकरी अशा प्रकारे। आता या थंड झाल्यावर मी डब्यामध्ये भरून ठेवणार, आणि आता आम्ही थोड्याच वेळात जेवायला बसणार। थोड्या कोमट आहेतच, मस्त नरम झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही, कडक नाही आहेत। ही एक भाकरी मी दाखवते, बघा किती नरम झाली आहे भाकरी। भाकरी म्हटल्यावर कडक असतं, दाताने कशी चावणार, काय करणार, पाहू शकता।
बघा, अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही पिठाच्या भाकऱ्या करू शकता, त्या ज्वारीच्या असो, तांदळाच्या पिठाच्या असो की नाचणी। माझ्या टिप जर फॉलो केल्यात आणि भाकऱ्या केल्या तर तुमच्या मस्त होतील। त्यासाठी तुम्ही परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, मस्त राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा।